मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण यूट्यूबवर तुम्हाला एक पोल केला होता. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला पैसे कमवण्याचा व्हिडिओ पाहिजेत का. त्यानुसार बघा, तुम्ही जर जिओ असाल तर तुम्ही घरबसल्या फक्त मोबाईल रिचार्ज करून सोबत तुम्ही पैसेसुद्धा कमवू शकता. तुम्ही प्रत्येक महिन्याला 6,000 कसे कमवू शकता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम बघा, तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मोबाईलमध्ये जिओ पॉस लाईट ही जी काय ॲप्स आहे बघा, त्या ॲप्सचा सिम्बॉल तुम्हाला असं काय येणार आहे. तर ही ॲप्स तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ती ओपन करून घ्यायचे. ॲप्स ओपन झाल्यानंतर बघा, तुम्हाला असा काही इथं प्लॅटफॉर्म मिळणार आहे. तर बघा, फ्रीमध्ये तुम्ही जिओ असोसिएट्स बनून इथं महिन्याला पैसे कमवू शकता. ठीक आहे, तर ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. तर बघा, खाली जे काही क्रिएट अन अकाउंट हे बटन दिलेलं आहे, तर या क्रिएट अन अकाउंट या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुमचा जो काही ईमेल आय डी आहे चालूवाला, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. चालूवाला तुमचा जिओ नंबर एंटर करायचा आहे या फील्डमध्ये. त्यानंतर बघा, तर तुम्हाला 3 नंबरला चूज युअर पार्टनर टाईप. तर याच्यामध्ये बघा, तुम्हाला ॲक्टिवेशन अँड डिव्हाइस पार्टनर दिलेलं आहे. याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट पाहिजे तुम्हाला हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला ॲक्टिवेशन पार्टनर याच्यामध्ये बघा, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाहिजेत ते सुद्धा इथं दिलेलं आहे. त्यानंतर आहे बघा रिचार्ज पार्टनर. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला सिम्पली इथं रिचार्ज पार्टनरसाठी कोणकोणते डॉक्युमेंट दिले तर ते इथं दिलेलं आहे. जिओ नंबर आणि तुम्ही तुमचा जो काही ईमेल आय डी दिला तोच इथं फक्त पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं, इथं जे काही सिलेक्ट बटन आहे तर या सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. कारण की फक्त आपल्याला रिचार्जमधूनच पैसे कमवायचे, त्यामुळं तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली जे काही कंटिन्यू बटन दिलेलं आहे तर या कंटिन्यू बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जो काही मोबाईल नंबर टाकला तर त्या मोबाईलवर एक OTP जाणार आहे. तर तुम्हाला एक आकडा जो काही आहे तर तो तुम्हाला या फील्डमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर बघा, तुमचं फुलनेममध्ये ऑटोमॅटिक नाव येणार आहे, जसं तुमचं जिओचं सिमवर नाव असणार आहे तसं. त्यानंतर तुम्ही जो काही ईमेल आय डी टाकला तो ईमेल आय डी सुद्धा इथं आलेला आहे. वर्क लोकेशनमध्ये बघा, तुम्हाला इथं क्लिक करायचं. त्यानंतर ऑटोमॅटिक जिओ मॅपनुसार तुमचं जे काही लोकेशन आहे तर त्याचा इथं पिनकोड तुम्हाला सेट केला जाणार आहे. तर खाली जे काही सबमिट बटन आहे तर या सबमिट बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्या जर काही रेफर कोड असेल तर तुम्ही इथं तो टाकून घेऊ शकता आणि अप्लाय बटनावर क्लिक करून घेऊ शकता. नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला हे डिक्लेरेशन दोन्ही ॲक्सेप्ट करायचे आहेत. आणि आता हे जे काही प्रोसीड बटन आहे खालचं, तर या प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, थँक्यू फॉर सायनिंग अप विथ जिओ पॉज लाईट. ठीक आहे, त्यानंतर बघा, तुम्हाला काय करायचं, इथं खाली जे काही डन बटन दिलेलं आहे तर या डन या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला आता काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही आता टाकला होता रजिस्ट्रेशनच्या वेळेस तर तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, परत तुमच्या मोबाईलवर एक OTP जाणार आहे. तो OTP तुम्हाला या फील्डमध्ये एंटर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे जे काही खाली लॉग इन बटन आहे, सबमिट बटन आहे, तर या सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एक MPIN इथं निवडून घ्यायचं आहे. 4 अंकी निवडू शकता. ठीक आहे, त्यानंतर परत तो इथं कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे जे काही खाली सेटअप MPIN हे बटन दिलेलं आहे तर या सेटअप MPIN या बटनावर तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर बघा, तुमच्यासमोर असं काही इथं पेज येणार आहे. बघा, वरती तुम्हाला रिचार्ज, लोड मनी आणि पासबुक असं काही ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, लोड मनी ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. लोड मनी ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुम्ही कमीत कमी तर 1,000 रुपये लोड करून घेऊ शकता. जर याचं कमिशन जर बघितलं तुम्हाला तर इथं 4% कमिशन मिळणार आहे. तर एक्झाम्पलमध्ये बघा, मी तुम्हाला 100च्या बेसनं इथं सांगतो. तर बघा, रुपयामध्ये समजा तुम्ही इथं 100 रुपये ॲड केले तर बघा, तुम्हाला इथं अर्निंग किती मिळत आहे, 4.17, म्हणजे तुम्हाला 4% इथं अर्निंग मिळत आहे. असे तुम्ही डेली इथं 5,000 रुपये लोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा, 5,000 लोड केले तर तुम्हाला इथं अर्निंग किती दाखवत आहे, 208.3. म्हणजेच तुम्ही इथं महिन्याला किती रुपये कमवू शकता, 6,000च्या वर इथं कमवू शकता, जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलमध्ये सांगितलं आहे. ठीक आहे, बघा, तुम्ही इथं 5,000 एका दिवशी ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, प्रोसीड जे काही बटन दिलेलं आहे तर या प्रोसीड या बटनावर क्लिक करून घेऊ शकता. जसे तुम्ही इथं पैसे ॲड करणार आहात तसं मग तुम्हाला इथं पेमेंट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथं 5,000 रुपये लोड करायचे आहेत. जर तुम्ही एका दिवशी 5,000 रुपयाचं सुद्धा रिचार्ज केलं तर तुम्हाला किती मिळणार आहेत, वरती कमिशन 208 रुपये पॉईंट समथिंग. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असे जर डेलीचे बघितले तर महिन्याला तुम्ही 6,000 जसं की मी तुम्हाला सांगितलं तसे इथं कमवू शकता. ठीक आहे, तर बघा, तुम्ही इथं कोणत्याही मेथडने इथं पेमेंट करून घ्यायचं आहे. तुमचे पैसे लोड झाल्यानंतर बघा, तुमचं इथं जे काही बॅलन्स आहे तर अवेलेबल इन अकाउंट असं इथं तुम्हाला ते दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला रिचार्ज करायचं असेल तर इथं जे काही रिचार्जचं बटन आहे तर या रिचार्जच्या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही रिचार्ज करून घेऊ शकता. ठीक आहे, परत बघा, तुम्ही इथं पासबुकमध्ये तुमचं जे काही ट्रान्झॅक्शन वगैरे आहे तर ते ट्रान्झॅक्शनसुद्धा इथं पाहून घेऊ शकता. तसंच बघा, खाली इथं जे काही अकाउंटचं बटन दिलेलं आहे, म्हणजेच तुमचं बघा इथं जो काही सिम्बॉल दिलेला आहे कॉन्टॅक्टसारखा, तर या याच्यावर
क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुमचा जो काही इथं जिओ असोसिएटचा आय डी आहे तर तो इथं तुम्हाला तो दिसणार आहे. तुमचं नाव, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि इथं आय डीसुद्धा दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला जसे इथं पैसे मिळाले रिचार्ज परत तुम्हाला 4% कमिशन मिळणार जसं की मी तुम्हाला सांगितलं, तर ते माय अर्निंगमध्ये तुम्ही पाहून घेऊ शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रिचार्ज केल्यानंतर तुम्हाला 4% कमिशन मिळणार आहे. त्यानुसार तुमचं जे काही मंथली इन्कम असणार आहे तर ते तुम्हाला जास्तीत जास्त 6,000च्या वर मिळणार आहे. ठीक आहे. तुम्ही जनरली रिचार्ज करता परंतु तुम्हाला 1-2 वेळेस कॅशबॅक मिळतो कुठं, परंतु प्रत्येकच वेळेस तुम्हाला 4% कमिशन मिळतच नाही. त्यामुळं ही जबरदस्त ॲप्स आहे. तुम्ही जिओ पॉस लाईटचे असोसिएट म्हणून बना. त्यानंतर तुम्ही लोकांचे रिचार्ज करा. डेली तुम्हाला जे काही रिचार्ज परत 4% कमिशन मिळणार त्यानुसार तुमची ती अर्निंग ठरणार आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ मिळण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.